We are going to see the lecture number 8 from the science part 1. Name of the chapter as we have started. It is nothing but the chemical reactions and equations. Chemical reactions and equations हा चॅप्टर आपण सुरू केला होता. या चॅप्टर मधला आज आपला 8वा लेक्चर आहे. बरोबर, आज उद्या 1-2 दिवसात मे बी हा चॅप्टरची थिअरी आपली संपून जाणार आहे. तर हा जो चॅप्टर आहे केमिकल रिएक्शन्स अँड इक्वेशन्स, या चॅप्टर मध्ये लास्ट लेक्चरला आपण पाहिलं होतं फॅक्टर्स अफेक्टिंग द केमिकल रिएक्शन. केमिकल रिएक्शनवर परिणाम करणारे घटक जे आहेत, राइट, विच फॅक्टर्स अफेक्ट्स ऑन द केमिकल रिएक्शन. मग त्यामध्ये आपण रिएक्टिव्हिटी ऑफ रिएक्टिंग सबस्टन्सेस पाहिले, साइज ऑफ द पार्टिकल्स पाहिलं, टेम्परेचर आपण कसं परिणाम करतं ते त्या ठिकाणी चेकआउट केलं, कॅटलिस्ट वापरलं तर रिएक्शनचा रेट कशा प्रकारे फास्ट होतो ते आपण पाहिलं. नंतर कॉन्सन्ट्रेटेड किंवा डायल्युटेड जर रिएक्टंट असतील तर कसे रिएक्शनचे परिणाम होतात, त्याचा रेट कसा बदलतो, त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या होत्या. आज आपल्याला जे नेक्स्ट शिकायचंय इट इज नथिंग बट ऑक्सिडेशन अँड रिडक्शन रिएक्शन. पाहता लक्षात, टुडे व्हॉट वी आर सी इट इज नथिंग बट काय सांगा ऑक्सिडेशन अँड काय सांगा रिडक्शन. दिस इज द टॉपिक वी आर गोइंग टू सी टुडे. हा टॉपिक आज आपण चेकआउट करायला चाललोय. व्हॉट इज मीन बाय ऑक्सिडेशन रिएक्शन, व्हॉट इज मीन बाय काय सांगा रिडक्शन रिएक्शन. आता हे सुद्धा परत दोन प्रकार पडतात रिएक्शनचे, ऑक्सिडेशन आणि काय सांगा रिडक्शन. त्यातला आपण ऑक्सिडेशन नावाचा जो प्रकार आहे ऑक्सिडेशन, वी आर गोइंग टू सी दॅट इन डिटेल. पहा लक्षात. आता व्हॉट इज मीन बाय ऑक्सिडेशन रिएक्शन, बरोबर ना. रिएक्शनचे अनेक प्रकार पडतात. मी तुम्हाला सांगितलं नेचर आणि नंबर ऑफ रिएक्टंट्स अँड प्रॉडक्ट्स फॉर्म. त्याच्या आधारे आपण 4 प्रकार पाहिले: कॉम्बिनेशन, डिकॉम्पोजिशन, डिस्प्लेसमेंट, डबल डिस्प्लेसमेंट. नंतर हीट गिव्हन आउट ऑफ ऍब्सॉर्ब. एखाद्या रिएक्शन मध्ये हीट बाहेर टाकली जाते की ऍब्सॉर्ब केली जाते, त्याच्यानुसार 2 प्रकार, एंडोथर्मिक आणि एक्झोथर्मिक रिएक्शन, ते आपण पाहिलं. आज आपण ऑक्सिजनचं नेचरनुसार म्हणजे वेदर द ऑक्सिजन इज ऍडेड ऑर ऑक्सिजन इज रिमूव्ड, लक्षात, त्याच्यानुसार 2 प्रकार पाहतो रिएक्शनचे, ऑक्सिडेशन रिएक्शन आणि काय सांगा रिडक्शन रिएक्शन. ठीक आहे. तर ऑक्सिडेशन रिएक्शन आणि रिडक्शन रिएक्शन ह्या 2 प्रकार आपण त्यामध्ये पाहणार. त्यातला पहिला प्रकार जो आहे ऑक्सिडेशन, तो मी या ठिकाणी डिटेल मध्ये घेतलेला आहे. आता ऑक्सिडेशन मी तुम्हाला या ठिकाणी काही एक्झाम्पल सांगतो, पहा लक्षात घ्या. मग आपण त्या ऑक्सिडेशन म्हणजे काय त्याची चर्चा करूयात. पहा लक्षात. पहिले एक्झाम्पल मी या ठिकाणी घेतोय. पहा एक्झाम्पल पहिले मी या ठिकाणी घ्यायला लागलं तर या ठिकाणी थोडंसं खाली घेतो, मला इथे डेफिनेशन लावावी लागेल ऑक्सिडेशनची. पहा एक्झाम्पल मी या ठिकाणी लिहितो. पहिलं ट्वाइस Mg प्लस O2 gives rise to twice MgO. You can see this is example. Second example या ठिकाणी तुम्ही चेक करा. कार्बन प्लस ऑक्सिजन gives rise to काय सांगा CO2. थर्ड एक्झाम्पल या ठिकाणी चेक करा. हे थोडंसं मी याला हे करतो. MgH2 gives rise to काय सांगा Mg plus H2. This is another example. आणि फोर्थ एक्झाम्पल आहे CH3 सिंगल बॉन्ड काय सांगा CH3. या ठिकाणी येतो CH2 डबल बॉन्ड CH2 आणि प्लस H2. 4 एक्झाम्पल्स मी या ठिकाणी घेतले. I have taken काय सांगा 4 examples. What you can observe in these examples. तुम्ही या एक्झाम्पल मध्ये काय ऑब्झर्व करता? चला पहा. पहिलं जे एक्झाम्पल आहे त्यामध्ये काय ऑक्सिजन इज ऍडेड इनटू द Mg. कोण ऍड झालाय? ऑक्सिजन ऍड झालाय. ऑक्सिजन जेव्हा एखाद्या कंपाऊंड मध्ये किंवा एखाद्या एलिमेंट मध्ये ऍड होतं तेव्हा त्या एलिमेंटचं ऑक्सिडेशन होतं. त्या एलिमेंट मध्ये ऑक्सिजन ऍड होतो आणि त्याचं ऑक्साईड तयार झालं, मॅग्नेशियम ऑक्साईड. काय तयार झालं? मॅग्नेशियम ऑक्साईड. म्हणजे when the oxygen gets added into the काय सांगा एलिमेंट, एखाद्या एलिमेंट मध्ये ऑक्सिजन जेव्हा ऍड होतो तेव्हा त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर ऑक्साईड मध्ये होतं, मॅग्नेशियम ऑक्साईड तयार झालं. या रिएक्शनला ऑक्सिडेशन असं म्हणतात. काय म्हणतात? ऑक्सिडेशन म्हणजेच ऍडिशन ऑफ ऑक्सिजन. ऍडिशन ऑफ काय सांगा ऑक्सिजन. जर ऑक्सिजन एखाद्या कंपाऊंड मध्ये किंवा एखाद्या रिएक्टर मध्ये किंवा एखाद्या एलिमेंट मध्ये ऍड होत असेल आणि नवीन कंपाऊंड तयार होत असेल, अशा प्रकारे ऍडिशन ऑफ ऑक्सिजन, सच रिएक्शन इज कॉल्ड काय सांगा ऑक्सिडेशन रिएक्शन. लक्षात, ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड काय सांगा ऑक्सिडेशन. तर ते सर्वांना. चला दुसरी, कॉपर मध्ये ऑक्सिजन ऍड केला आपण. काय केला? ऑक्सिजन. कॉपर वेन हीटेड ऑक्सिजन गेट्स ऍडेड टू इट आणि ऑक्सिजन ऍड झाल्यानंतर काय होतं सांगा कार्बन डायऑक्साईड त्या ठिकाणी, सॉरी कॉपर नाही कार्बन घेतलं होतं मी, कॉपरचं पण होतं ऑक्सिडेशन, त्या प्रॉब्लेम नाही. CO कार्बनचं पण होतं. चला कार्बन रिएक्शन काय सांगा ऑक्सिजन, काय म्हणतं सांगा CO2. कार्बन रिएक्शन काय सांगा ऑक्सिजन गिव्स राईज टू काय सांगा CO2. मग अशा प्रकारे कार्बन मध्ये कोण ऍड झाला? ऑक्सिजन. मग ज्या रिएक्शन मध्ये ऍडिशन ऑफ ऑक्सिजन होते त्याला काय म्हणतात सांगा ऑक्सिडेशन असं म्हणतात. एकदम साधी सोपी व्याख्या आहे, पहा लक्षात. द रिएक्शन इन विच ऑक्सिजन गेट्स काय सांगा ऍडेड इट इज कॉल्ड एज ऑक्सिडेशन रिएक्शन. बरोबर. ठीक आहे. या ठिकाणी पहिला टॉपिक तर आपला क्लिअर झाला. काय टॉपिकचं पहा या ठिकाणी लिहितो. द रिएक्शन इन विच ऑक्सिजन gets added is called as काय सांगा ऑक्सिडेशन.
त्याला आपण काय म्हणतो सांगा ऑक्सिडेशन रिएक्शन असं म्हणतो. पहा पहिला टॉपिक ह्या दोन एक्झाम्पलच्या आधारे तुमचा क्लिअर झाला. अजून मी एक्झाम्पल या ठिकाणी लिहितो. एक्झाम्पल आपण त्या ठिकाणी तीच एक्झाम्पल मी लिहिणार आहे. ट्वाइस mg प्लस काय सांगा O2 यूज राइज टू ट्वाइस mgO और यू कैन आल्सो राइट काय सांगा C प्लस O2 यूज राइज टू काय सांगा CO2. ठीक आहे. आता सेकंड टॉपिक मी या ठिकाणी राइट करतो. आता नेक्स्ट 2 एक्झाम्पल जे त्यामध्ये पहा हे सुद्धा ऑक्सिडेशनचे रिएक्शन्स आहेत. याच्यामध्ये काय आलं MgH2 गिव्स राइज टू Mg प्लस H2. इथं काय आलं इथं ऑक्सिजन ऍड झाला होता, इथं हायड्रोजन रिमूव्ह झाला. हे जे कंपाऊंड होतं ना त्या कंपाऊंड मधून Mg बरोबर हायड्रोजन अटॅच झाला होता की नाही, कंबाईन झाला होता की नाही, हायड्रोजन त्याच्यापासून बाजूला झाला. ज्या रिएक्शन मध्ये हायड्रोजन रिमूव्ह होतो पार्ट Mg प्लस H2 gets removed फ्रॉम दॅट कंपाऊंड. इथं सुद्धा पहा CH3 सिंगल बॉन्ड CH3 कोणाचं एक्झाम्पल आहे इथेन. हे इथेन सर्वांना माहिती इथेन माहिती ना CH3 सिंगल बॉन्ड CH3 इथेन. इथेनचं एथिन मध्ये रूपांतर झालं, अल्केनचं रूपांतर अल्कीन मध्ये झालं. इथला एक हायड्रोजन आणि इथला एक हायड्रोजन बाजूला निघाला आणि H2 क्रिएट झाला. H2 बाजूला निघाला, ह्या कंपाऊंड मधून H2 काय झाला सांगा रिमूव्ह झाला आणि रिमूव्हल ऑफ हायड्रोजन इज ऑल्सो कॉल्ड एज काय सांगा ऑक्सिडेशन. मग आता पहा एडिशन ऑफ ऑक्सिजन बरोबर ठीक आहे. एडिशन ऑफ काय सांगा ऑक्सिजन लागत ही रिएक्शन मी थोडक्यात एक काम करतो, थोडंसं एकदम सोप्या ह्याच्यात लिहितो वाक्यात. पहा एडिशन ऑफ ऑक्सिजन लक्ष द्या एकदम सोप्या वाक्यात लिहितो. एडिशन ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड एज काय सांगा ऑक्सिडेशन. त्याला आपण काय म्हणतो सांगा ऑक्सिडेशन. हे पाहिजे दोन एक्झाम्पल आहे. आता दुसरं आता काय पाहिलं रिमूव्हल ऑफ हायड्रोजन. एखाद्या कंपाऊंड मधून हायड्रोजन रिमूव्ह होत असेल मी या ठिकाणी दुसरं लिहितो पहा रिमूव्हल ऑफ काय सांगा हायड्रोजन इज कॉल्ड एज ऑक्सिडेशन. इज कॉल्ड एज काय सांगा ऑक्सिडेशन. त्याला आपण ऑक्सिडेशन असं शब्द वापरतो. लक्षात घ्या एक्झाम्पल त्या ठिकाणी आहेत पहा एक्झाम्पल MgH2 नाही तर खालचं एकच किंवा आपण पहा CH3 सिंगल बॉन्ड CH3 गिव्स राइज टू CH2 डबल बॉन्ड CH2 आणि प्लस काय सांगा H2. आलं लक्षात ठीक आहे. अशा प्रकारे रिमूव्हल ऑफ हायड्रोजन इज ऑल्सो कॉल्ड एज काय सांगा ऑक्सिडेशन. ऑक्सिजन ऍड होणं किंवा हायड्रोजन रिमूव्ह होणं. ऑक्सिजन काय सांगा ऍड होणं किंवा हायड्रोजन काय म्हणतो सांगा रिमूव्ह होणं. अशा रिएक्शन जे असतात त्यांना आपण काय म्हणतो सांगा ऑक्सिडेशन असं म्हणतो. काय म्हणतो सांगा ऑक्सिडेशन असं म्हणतो असतो. कळतंय सर्वांना व्हॉट इज मीनिंग ऑफ ऑक्सिडेशन कळलं का सर्वांना. ऑक्सिडेशनचा अर्थ कळाला एडिशन ऑफ ऑक्सिजन और रिमूव्हल ऑफ हायड्रोजन. एडिशन ऑफ ऑक्सिजन किंवा रिमूव्हल ऑफ काय सांगा हायड्रोजन. काही झालं तरी आपण काय म्हणणार सांगा ऑक्सिडेशन असं म्हणतो असतो. कळतंय सर्वांना ठीक आहे. तर तिचे अर्थ काय सांगा एक्झाम्पल्स एज वेल एज काय सांगा डेफिनेशन्स ऑफ काय सांगा ऑक्सिडेशन. हे एक्झाम्पल्स आणि डेफिनेशन झाले ऑक्सिडेशनची. कळतंय सर्वांना. आता मी थोडंसं पार्ट लागलं नाही पण एक्झाम्पल मी या ठिकाणी लिहून ठेवतो. नंतर मग आपण MgH2 गिव्स राइज टू काय सांगा Mg प्लस काय सांगा H2 अशा प्रकारे रिमूव्हल ऑफ हायड्रोजन. तर ते सर्वांनी इथे एडिशन ऑफ ऑक्सिजन लक्षात आलं. तर अशा रिएक्शनला आपण काय होतो ऑक्सिडेशन असं म्हणत असतो. ठीक आहे. तर दिस ऑर्डर काय सांगा ऑक्सिडेशन. आता मी या ठिकाणी चेक आउट काय करायला चाललोय तुम्हाला एक छोटासा टॉपिक शिकवायला चाललोय. व्हॉट इज मीन बाय ऑक्सिडायझिंग एजंट. ऑक्सिडायझिंग काय सांगा एजंट म्हणजे काय ते मी तुम्हाला शिकवणार. काही रिएक्शन मध्ये ऑक्सिजन ऍड करायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी एखादा केमिकल सबस्टन्स वापरावा लागतो आणि तो सबस्टन्स मुळे ऑक्सिडेशन लवकर होतं. पाणी काय सांगतोय काही पदार्थांचं ऑक्सिडेशन इझिली होत नाही. काही पदार्थांचं ऑक्सिडेशन इझिली होत नाही म्हणजे त्याच्यामध्ये ऍडिशन ऑफ ऑक्सिजन सहजी घडत नाही. मग अशा ठिकाणी आपण एखादा केमिकल सबस्टन्स रिएजंट म्हणून वापरतो एजंट म्हणून वापरतो आणि तो सबस्टन्स जर आपण काय केला त्या रिएक्शन मध्ये टाकला तर त्या ठिकाणी काय होते सांगा ऑक्सिडेशन होण्याची प्रक्रिया फास्ट होते. आलं लक्षात ठीक आहे. तर अशा पदार्थाला आपण ऑक्सिडायझिंग एजंट शब्द वापरणार आहे. काय वापरणार आहे ऑक्सिडायझिंग एजंट. तुम्हाला एक एक्झाम्पल देऊ का या ठिकाणी पहा लक्षात घ्या बरं का. हे पहा एक एक्झाम्पल मी या ठिकाणी घेतो CH3 CH2 आणि काय सांगा OH. कोण हे सगळ्यांना माहिती एथिल अल्कोहोल. कोण ह्या एथिल अल्कोहोल. कळतं सर्वांना एथिल अल्कोहोल पहा लक्षात घ्या. याच्यामध्ये आपण काय केलं ऑक्सिजन ऍड केला. आता ऑक्सिजन केल्यानंतर इथं काय होतं पहा CH3 आणि काय सांगा COH. पहा नीट लक्ष द्या काय काय सांगतो CH3 आणि काय सांगा COOH. पहा बरं काय झालंय CH3COH नावाचा कंपाऊंड त्या ठिकाणी तयार झाला प्लस H2O तयार होईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीने आता हा ऑक्सिजन जो आहे हा ऑक्सिजन कोणी दिला या ठिकाणी मी काय केलेले पहा लक्षात घ्या. एक एजंट वापरलेला आहे पहा K2Cr2O7 आणि ऑब्लिक काय सांगा H2SO4. ऍसिडिफाईड काय सांगा पोटॅशियम डायक्रोमेट वापरले मी. ऍसिडिफाईड म्हणजे H2SO4 इज ऍसिड. ऍसिडिफाईड काय सांगा पोटॅशियम डायक्रोमेट इज यूज्ड इन दिस रिएक्शन एज द एजंट. तो एजंट म्हणून वापरलाय पहा लक्षात घ्या. मग जेव्हा ऍसिडिफाईड पोटॅशियम डायक्रोमेट तुम्ही काय करा एथिल अल्कोहोल मध्ये टाकता तेव्हाच त्याच्यापासून काय होतं सांगा ऍसिडिक ऍसिड तयार होतं. तेव्हाच अदरवाईज ऍसिडिक ऍसिड तयार होणार नाही. म्हणजे ऍसिडिक ऍसिड जर तयार करायचं असेल तुम्हाला ऍसिडिक काय सांगा ऍसिड जर कोणापासून तयार करायचं असेल कोणापासून
एथिल अल्कोहोल पासून जर ऍसिडिक ऍसिड तुम्हाला तयार करायचं असेल तर तुम्हाला हा एजंट वापरावा लागतो. जर तो वापरला तरच ही ऑक्सिडेशनची रिएक्शन करते. म्हणजे CO एक O एक्स्ट्रा ऍड झाला ना, ऑक्सिडेशन झालं. इथं कळते का सर्वांना? CH3 CH2OH म्हणजे ह्या कंपाऊंड मध्ये किती ऑक्सिजन होता? एकच ऑक्सिजन होता. आता होता की नाही एकच ऑक्सिजन? येते लक्षात? हा ठीक आहे, एक ऑक्सिजन होता. आता कंपाऊंड मध्ये प्रॉडक्ट मध्ये किती ऑक्सिजन आहेत सांगा? CO दोन ऑक्सिजन आहेत. म्हणजे याचा अर्थ ऑक्सिजन ऍड झाला की नाही? ऍडिशन ऑफ ऑक्सिजन इज कॉल्ड काय सांगा? ऑक्सिडेशन. ऑक्सिजन जेव्हा ऍड होतं तेव्हा आपण त्याला काय म्हणतो? ऑक्सिडेशन झालं. बरोबर आहे की नाही? ही ऑक्सिडेशन रिएक्शन आहे की नाही? पण ही रिएक्शन जर आपण हे जे काय एजंट आहे तो जर टाकला नाही तर एथिल अल्कोहोलचं रूपांतर ऍसिडिक ऍसिड मध्ये सहज होत नाही. इफ वी ऍड दिस एजंट then and then only ethyl alcohol can be converted to the acetic acid. असा जो पदार्थ असतो की जो दुसऱ्याचं ऑक्सिडेशन घडवून आणतो किंवा जो दुसऱ्याला ऑक्सिडेशन घडण्यासाठी मदत करतो त्या पदार्थाला ऑक्सिडायझिंग एजंट असं म्हणतात. द सबस्टन्स कळते सर्वांना? द सबस्टन्स लक्षात आहे? विच कॅरी आउट द ऑक्सिडेशन ऑफ काय सांगा? अदर सबस्टन्स. जो पदार्थ दुसऱ्याचं ऑक्सिडेशन घडवून आणतो किंवा त्याला मदत करतो ऑक्सिडेशन होण्यासाठी त्या पदार्थाला काय म्हणतात सांगा? ऑक्सिडायझिंग एजंट. तर हा जो सबस्टन्स आहे तो ह्याचं ऑक्सिडेशन घडवण्यासाठी मदत करतो. आलं लक्षात? ठीक आहे. मग अशा पदार्थाला काय म्हणतात सांगा बरं? ऑक्सिडायझिंग एजंट. मग ऍसिडिफाईड पोटॅशियम डायक्रोमेट, याचे पोटॅशियम डायक्रोमेट मी घेतले. ऍसिडिफाईड पोटॅशियम डायक्रोमेट इज द काय सांगा? ऑक्सिडायझिंग एजंट. हा कोण सांगा? चांगला ऑक्सिडायझिंग एजंट आहे. आलं लक्षात? ठीक आहे. व्हॉट इज मीन बाय ऑक्सिडायझिंग एजंट? पहा, ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय ते मी शिकवत होतो आता तुम्हाला. ऑक्सिडायझिंग एजंट the substance which carry out the oxidation of other substance or which helps for the oxidation of other substance is called as काय सांगा? ऑक्सिडायझिंग एजंट. त्याला काय म्हणतात सांगा? ऑक्सिडायझिंग एजंट. त्याला ऑक्सिडायझिंग एजंट असं म्हणतात. तर ते सर्वांना जो सबस्टन्स दुसऱ्याचं ऑक्सिडेशन घडवून आणतो which carry out the oxidation of काय सांगा? other substance. जो पदार्थ दुसऱ्याचं याने काय केलं? याचं ऑक्सिडेशन घडवून आणलं. जर हा पदार्थ वापरला नसता त्याचं ऑक्सिडेशन घडलं नसतं. पण जो पदार्थ दुसऱ्याचं ऑक्सिडेशन घडवून आणतो त्या पदार्थाला काय म्हणतात सांगा? ऑक्सिडायझिंग एजंट असं म्हणतात. कळेल सर्वांना? व्हॉट इज मीन बाय ऑक्सिडायझिंग एजंट? सबस्टन्स, हा सबस्टन्स जो आहे तो याचं ऑक्सिडेशन घडवून आणतो म्हणून याला म्हणतात ऑक्सिडायझिंग. हा झाला ऑक्सिडायझिंग एजंट. कळतं सर्वांना? ठीक आहे. अशा प्रकारे ऑक्सिडायझिंग एजंट म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितलं. व्हॉट इज मीन बाय काय सांगा? ऑक्सिडायझिंग एजंट. आता ऑक्सिडायझिंग पहा. एक्झाम्पल जे ऑक्सिडायझिंग ते काय सांगा? K2Cr2O7 ऑब्लिक काय सांगा? H2SO4. हे जे एक्झाम्पल आहे हे एक्झाम्पल आहे कशा सांगा? K2Cr2O7 दिस इज ऑक्सिडायझिंग एजंट. हा एक ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून काम करतो. दुसरं एक्झाम्पल जर मला सांगायचं म्हटलं तर काय सांगा? KMnO4 पोटॅशियम परमॅंगनेट सगळ्यांना माहिती असेल. KMnO4 काय सांगा? ऑब्लिक H2SO4 हा सुद्धा एक चांगला ऑक्सिडायझिंग एजंट आहे. ठीक आहे. दिस इज द गुड ऑक्सिडायझिंग एजंट. तिसरं जर मला एक्झाम्पल सांगायचं तर हायड्रोजन पेरॉक्साइड H2O2 त्याला हायड्रोजन पेरॉक्साइड नाव आहे. हायड्रोजन पेरॉक्साइड काय सांगा? पेरॉक्साइड. दिस इज अनदर ऑक्सिडायझिंग एजंट. हा एक ऑक्सिडायझिंग एजंट आहे. आणि त्याला चौथं एक्झाम्पल जर त्या ठिकाणी घ्यायचं असेल तर फोर्थ एक्झाम्पल मी या ठिकाणी राईट करतो. एक्झाम्पल नंबर 4 इट इज काय सांगा? ओझोन. सगळ्यांना माहिती ओझोन. राईट? ठीक आहे. तर ती झालं काय सांगा? ऑक्सिडायझिंग एजंट. हे सगळे हे हा थोडा माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट आहे. हा पण आहे ऑक्सिडायझिंग. हे जरा स्ट्रॉंग आहेत पहा लक्षात. ती झालं स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट. कळतं सर्वांना? पहा ऍसिडिफाईड पोटॅशियम डायक्रोमेट आणि ऍसिडिफाईड काय सांगा? पोटॅशियम परमॅंगनेट. These are the strong oxidizing agent. H2O2 is mild oxidizing, हायड्रोजन पेरॉक्साइड. जखमेवर ते लिक्विड टाकतात पहा बुडबुडे येतात ते हायड्रोजन पेरॉक्साइड असतं. ठीक आहे. हायड्रोजन पेरॉक्साइड आणि काय सांगा? ओझोन. These are the काय सांगा? माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट्स. ही ऑक्सिडायझिंग एजंट. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा पदार्थ यात टाकल्यामुळे याचं ऑक्सिडेशन लवकर होतं. हा पदार्थ असं करतो काय? लक्षात? व्हॉट इज द काय सांगा? प्रोसेस ऑफ वर्किंग ऑफ दिस सबस्टन्स. हा पदार्थ नेमकं कशा प्रकारची क्रिया त्या ठिकाणी करतो? हे लक्षात ठेवा. काय करतो असं आतमध्ये की जेणेकरून याचं ऑक्सिडेशन घडून येतं, याच्यामध्ये ऑक्सिजन ऍड होतो. जर हा पदार्थ नाही टाकला तर याच्यामध्ये ऑक्सिजन ऍड होणार नाही. हा पदार्थ असाच असा राहील. त्याचं कन्व्हर्जन त्या पदार्थामध्ये होत
नाही. मग असं काय करतो हा नेमका पदार्थ, तर त्या ठिकाणी त्याचं एक्सप्रेशन मी या ठिकाणी तुम्हाला लिहितोय पहा लक्षात द्या. फॉर एक्झाम्पल पहा लक्षात, हे जे काय एक्झाम्पल आहे मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. K2Cr2O7 बरोबर ठीक आहे प्लस 4H2SO4 हा पदार्थ ज्यावेळेस तुम्ही एखाद्या रिएक्टर मध्ये टाकता तेव्हा हा पदार्थ कसे रिएक्ट होते, हा ऑक्सिडाइजिंग एजंट कसं काम करतो ते सांगतो. K2Cr2O7 आणि या ठिकाणी पहा लक्षात घ्या K2SO4 आणि प्लस काय सांगा Cr2SO4 एक मिनिट Cr2SO4 काय सांगा थ्राइस प्लस 4H2O आणि प्लस काय सांगा 3 ऑक्सिजन. नीट लक्ष द्या, बारकाईने लक्ष द्या रिएक्शन केलं पहा. दिस सबस्टन्स हाऊ दिस सबस्टन्स वर्क एज काय सांगा ऑक्सिडाइजिंग एजंट. हा सबस्टन्स जो आहे ना ते एकमेकांशी कसे रिएक्ट होतात पहा. K2Cr2O7 प्लस काय सांगा H2SO4 4 atoms of 4 molecules of H2SO4 combines with each other they give K2SO4 plus Cr2SO4 thrice प्लस 4H2O आणि प्लस काय सांगा 3 ऑक्सिजन. राईट ठीक आहे. हे डिटेल मध्ये एवढं करू नका, फक्त तुम्हाला ऑक्सिडाइजिंग एजंट आहे मी तुम्हाला डिटेल मध्ये मुद्दाम सांगतोय. लक्षात घ्या, इट इज नॉट पार्ट ऑफ आवर सिलेबस. यू हॅव टू जस्ट रिमेंबर व्हॉट आर द नेम्स ऑफ ऑक्सिडाइजिंग एजंट. तुम्हाला फक्त ऑक्सिडाइजिंग एजंट कोणते त्याचे नाव लक्षात ठेवायचे, त्याचं वर्किंग जे इट इज नॉट पार्ट ऑफ युअर सिलेबस. पण वर्किंग आपल्याला माहिती पाहिजे की हा पदार्थ नेमकं करतो काय, कसं वागतो, हा काय करतो नेमकं ऑक्सिडेशन घडवण्यासाठी. तर मी तुम्हाला सांगितले K2Cr2O7 कंबाईन्स विथ काय सांगा H2SO4 आणि काय मिळतं, हे प्रॉडक्ट मिळतं, हे प्रॉडक्ट मिळतं, याच्याशी आपल्याला इंटरेस्ट आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3 atoms ऑफ ऑक्सिजन. असे जे ऍटम असतात ऑक्सिजनचे टेम्पररीली तयार झालेले त्यांना नेसंट ऑक्सिजन म्हणायचं. NaCENT पहा लक्षात, नेसंट ऑक्सिजन NaSCENT नेसंट ऑक्सिजन काय म्हणायचं ना, तिथे आपल्याला तुम्ही लिहितो NaSCENT नेसंट काय सांगा ऑक्सिजन, त्याला आपण नेसंट ऑक्सिजन शब्द वापरतो. पहा these are the काय सांगा प्रायमरी स्टेज ऑफ काय सांगा ऑक्सिजन मॉलिक्यूल फॉर्मेशन. ऑक्सिजनचा मॉलिक्यूल तयार होण्याआधी जे ऑक्सिजनचे ऍटम तयार होतात त्याला नेसंट ऑक्सिजन म्हणतात. तात्पुरता ऑक्सिजन तयार झाला, हा जो ऑक्सिजन तयार होतो ना, हा ऑक्सिजन जो तयार झाला तो इथे लिहिलाय पाणी. हे जे काही ऑक्सिडाइजिंग एजंट आहे ना त्याचे एकमेकांमध्ये रिएक्शन होते आणि ते काय तयार करतात, ऑक्सिजन तयार करतात. आणि दिस ऑक्सिजन इट इज व्हेरी रिएक्टिव्ह, इट इज कॉल्ड नेसंट ऑक्सिजन. तात्पुरता जो ऑक्सिडाइजिंग एजंट पासून ऑक्सिजन तयार झालेला असतो ना तो ऑक्सिजनचा आयटम जो आहे तो खूप रिएक्टिव्ह अशा प्रकारचा असतो. इट इज कॉल्ड नेसंट ऑक्सिजन. लक्षात ठेवा नाव त्याचं आहे नेसंट ऑक्सिजन. इट इज व्हेरी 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 रिएक्टिव्ह. इट इज द प्रायमरी स्टेज ऑफ ऑक्सिजन मॉलिक्यूल फॉर्मेशन. ऑक्सिजनचा मॉलिक्यूल तयार होण्या म्हणजे O2 चे दोन मॉलिक्यूल दोन ऍटम एकत्र येण्यापूर्वी जो ऍटम तयार होतो त्याला ऑक्सिजन नेसंट ऑक्सिजन म्हणतात. तो खूप रिएक्टिव्ह असतो आणि अशा प्रकारचा खूप रिएक्टिव्ह अशा प्रकारचा नेसंट ऑक्सिजन इथे तयार होतो. खूप रिएक्टिव्ह अशा प्रकारचा काय तयार होतो सांगा नेसंट ऑक्सिजन या ऑक्सिडाइजिंग एजंट पासून तयार होतो आणि हा ऑक्सिजन याच्याबरोबर कंबाईन होतो आणि मग ते प्रॉडक्ट मिळतं. तर त्या सर्वांना नेसंट ऑक्सिजन तयार झाल्यामुळं याचं ऑक्सिडेशन झालं. मग नेसंट ऑक्सिजन कुणी तयार केला, याने तयार केला, म्हणून हा जो आहे हा याचं ऑक्सिडेशन घडवून आणतो, म्हणून हा ऑक्सिडाइजिंग एजंट आहे. इट इज व्हेरी गुड काय सांगा ऑक्सिडाइजिंग एजंट. कळालं का मी काय सांगितलं, येते लक्षात तुमच्या. हा जो पदार्थ आहे ह्या पदार्थ जर आपण नाही त्यामध्ये रिएक्टर मध्ये टाकला तर मला सांगा नेसंट ऑक्सिजन तयार होईल का, नाही होणार. नेसंट ऑक्सिजन जर तयार नाही झाला तर ह्याच्याबरोबर कंबाईन होईल का, नाही होणार. मग हा जे एकमेकांमध्ये कसे कंबाईन होतात अशा रीतीने मी तुला दाखवलं. K2Cr2O7 plus 4H2SO4 gives rise to K2SO4 plus Cr2SO4 thrice plus 4H2O आणि plus 3 नेसंट ऑक्सिजन्स. 3 नेसंट ऑक्सिजन त्या ठिकाणी तयार होतात आणि these nascent oxygens combines easily with this alkyl alcohol because they are very reactive. हा जो ऑक्सिजन असतो ना नेसंट ऑक्सिजन नेहमी असं ब्रॅकेट मध्ये दाखवतात. नेसंट ऑक्सिजन नेहमी कसं दाखवायचा ब्रॅकेट मध्ये, तो खूप रिएक्टिव्ह असतो लक्षात ठेवा. आणि खूप रिएक्टिव्ह असल्यामुळे तो इझिली रिएक्ट विथ दिस वन, त्याच्यावर सहज रिएक्ट होतो आणि काय तयार होतं सांगा ऍसिटिक ऍसिड तयार होऊ शकतं. म्हणजेच याच्यामुळे ऑक्सिजन तयार झाला आणि तो ऑक्सिजन याच्याबरोबर कंबाईन होतो, म्हणून अशा पद्धतीचा जो काही ऑक्सिजन तयार करण्याची प्रक्रिया या कंपाऊंड मध्ये होते, म्हणून याला म्हणतात ऑक्सिडायझिंग एजंट. तर याने ऑक्सिजन तयार केला म्हणून तो याच्याबरोबर कंबाईन होऊन ऑक्सिडेशन झालं, म्हणून हा आहे ऑक्सिडायझिंग एजंट. त्याने ती रिएक्शन लवकर घडवली. आलं लक्षात, म्हणून डेफिनेशन लिहिली. तर सबस्टन्स विच कॅरी आउट द ऑक्सिडेशन ऑफ अदर सबस्टन्स, जो पदार्थ दुसऱ्याचं ऑक्सिडेशन घडवून आणतो, ऑक्सिजन पुरवतो आणि ऑक्सिडेशन घडवून आणतो, त्याला काय म्हणतात सांगा ऑक्सिडायझिंग एजंट असं म्हणतात. कळते सर्वांना. or it is also called as oxidant or it is just called as oxidant OXIDANT just oxidant असं पण म्हणतात त्याला. कळते सर्वांना. तर K2Cr2O7 आणि H2SO4 दिस इज काय सांगू ऑक्सिडंट किंवा ऑक्सिडायझिंग एजंट. हा एक चांगला ऑक्सिडायझिंग एजंट आहे. चला दुसरं एक्झाम्पल मी या ठिकाणी घेतलंय. एक एक्झाम्पल मी या ठिकाणी एक्सप्लेन केलं तुम्हाला आता मी सेकंड एक्झाम्पल एक्सप्लेन करतोय पहा लक्षात. दुसरं एक्झाम्पल कोणतं आहे पहा लक्षात. एक्झाम्पल नंबर 1
एक्झाम्पल 2 पहा ऑक्सिडायझिंग एजंटची एक्झाम्पल्स चालले पहा लक्ष द्या. आता ऑक्सिडायझिंग एजंटचं दुसरं उदाहरण आहे KMnO4 प्लस H2SO4. यांच्यामध्ये कसं रिएक्शन होते ते कसं ऑक्सिडायझिंग एजंटचं काम करतात मी तुम्हाला दाखवतो पहा लक्षात. ट्वाइस KMnO4 plus 3H2SO4 is to K2SO4 plus twice MnSO4 and plus 3H2O आणि प्लस 5 atoms of nascent oxygen. नीट लक्षात घ्या. मी नेक्स्ट एक्झाम्पल लिहिले त्या ठिकाणी. किती ऍटम झाले? 5 ऍटम ऑक्सिजनचे तयार झाले. नेसेंट ऑक्सिजन किती तयार झाले कळलं सर? हा नेसेंट ऑक्सिजन मी इथे लिहितो खाली NaCENT ऑक्सिजन. नेसेंट ऑक्सिजन तयार झाले. किती? 5. मग पहा ज्यावेळेस तुम्ही हा ऑक्सिडायझिंग एजंट म्हणून वापरताय त्यावेळी हा वापरला तरी चालेल. हा ऑक्सिडायझिंग एजंट जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा ते एकमेकांशी कंबाईन होतात आणि काय तयार करतात सांगा? व्हेरी रिएक्टिव्ह अशा स्वरूपाचा नेसेंट ऑक्सिजन तयार करतात. इट इज व्हेरी व्हेरी रिएक्टिव्ह. व्हेरी रिएक्टिव्ह नेसेंट ऑक्सिजन इज क्रिएटेड देयर आणि दिस नेसेंट ऑक्सिजन जो आहे तो रिएक्टंट बरोबर कंबाईन त्याचं ऑक्सिडेशन घडून आणतो. अशा पद्धतीने हा सुद्धा हे जे कंपाऊंड इट इज ऑल्सो काय सांगा? गुड ऑक्सिडायझिंग एजंट बिकॉज इट हेल्प्स टू क्रिएट द ऑक्सिजन अँड दॅट ऑक्सिजन क्रिएट्स द ऑक्सिडेशन ऑफ अदर सबस्टन्स. कळते सर्वांना? अशा पद्धतीने चला हे तिसरं उदाहरण तुमच्या समोर आहे. ह्याचं कसं होतं पहा. हे कसे रिएक्शन होते? हा H2O2 जो आहे ना H2O2 तो काय करतो माहितीये का? H2O प्लस काय सांगा? नेसेंट ऑक्सिजन तयार करतो. म्हणून H2O2 कॅन ऑल्सो क्रिएट द नेसेंट ऑक्सिजन आणि हा ऑक्सिजन दुसऱ्याचं ऑक्सिडेशन घडून आणतो. म्हणून हा सुद्धा एक चांगला गुड ऑक्सिडायझिंग एजंट आहे. म्हणून एक झाला एक्झाम्पल नंबर 3. हे काय होतं सांगा? एक्झाम्पल 3. तर ते सर्वांना ऑक्सिडायझिंग एजंटचे एक्झाम्पल चालले पहा आपली. पहिला एक्झाम्पल K2Cr2O7 H2SO4, दुसरं KMnO4 H2SO4, तिसरं मी सांगितलं H2O2. दिस इज द थर्ड एक्झाम्पल ऑफ काय सांगा? ऑक्सिडायझिंग एजंट. तर ते सर्वांना ऑक्सिडायझिंग एजंटचं तिसरं एक्झाम्पल आहे. लक्षात आलं सर्वांच्या? ठीक आहे. आणि आता चौथं एक्झाम्पल जे आहे चौथं एक्झाम्पल नंबर 4 काय सांगा? ओझोन. आता ओझोनचं काम कसं चालतं पहा लक्ष द्या. ते मी तुम्हाला दाखवतो. ओझोन जो आहे ना हा ओझोन O3 यूज राईस टू काय सांगा? O2 प्लस काय सांगा? ओझोन पासून ऑक्सिजन तयार होतो आणि एक नेसेंट ऑक्सिजन तयार होतो आणि नेसेंट ऑक्सिजन खूप रिएक्टिव्ह असतो. तो दुसऱ्या रिएक्टंटचं काय करतो सांगा? ऑक्सिडेशन घडून आणतो आणि म्हणून ओझोन सुद्धा काय सांगा? गुड ऑक्सिडायझिंग एजंट आहे. तर ते झालं एक्झाम्पल्स ऑफ ऑक्सिडायझिंग एजंट्स. हे सगळे कोणाचे एक्झाम्पल्स होते सांगा? ऑक्सिडायझिंग एजंटचे एक्झाम्पल्स होते. येते लक्षात? ठीक आहे. तर नीट लक्षात घ्या. मी ऑक्सिडेशन नावाचा टॉपिक शिकवतोय. ऑक्सिडेशन म्हणजे काय? ऍडिशन ऑफ ऑक्सिजन ऑर रिमूव्हल ऑफ काय सांगा? हायड्रोजन. इट इज कॉल्ड एज काय म्हणू शकतो? ऍडिशन ऑफ ऑक्सिजन म्हणा किंवा रिमूव्हल ऑफ हायड्रोजन म्हणा. इट इज कॉल्ड एज काय सांगा? ऑक्सिडेशन. लक्षात राहील? ऑक्सिडेशन कधी कधी एखाद्या सबस्टन्सचं ऑक्सिडेशन घडवण्यासाठी आपण एक एक्सटर्नल रिएजंट वापरतो त्या ठिकाणी. आलं लक्षात? ठीक आहे. For carry out the oxidation of one substance, we add the another substance, and that is called as oxidizing agent. जो दुसऱ्याचं ऑक्सिडेशन घडून आणतो त्याला म्हणतात ऑक्सिडायझिंग एजंट किंवा ऑक्सिडंट असं म्हणतात त्याला. मग these are the काय एक्झाम्पल्स ऑफ ऑक्सिडंट. म्हणजे कसे ऑक्सिडंट म्हणून काम करतात? हे सगळे जे पदार्थ आहेत ना दे हॅज द ॲबिलिटी टू क्रिएट द नेसेंट ऑक्सिजन. पहा इथं you can see here they has the ability to create the काय सांगा? नेसेंट ऑक्सिजन. and नेसेंट ऑक्सिजन इज व्हेरी व्हेरी रिएक्टिव्ह आणि हा रिएक्टिव्ह ऑक्सिजन जो आहे तो रिएक्टंट बरोबर कंबाईन होतो त्याचं ऑक्सिजन घडून आणतो. म्हणून हे सगळे जे पदार्थ आहेत ते काय सांगा? ऑक्सिडायझिंग एजंट्स. कळते सर्वांना? लक्षात आलं का? व्हॉट इज मीन बाय ऑक्सिडायझिंग एजंट? हे सगळे पदार्थ ऑक्सिडायझिंग एजंटचं काम करतात. कुणाला काय अडचण नसावी. ठीक आहे. तर आता काय करा? ऑक्सिडायझिंग एजंट नावाचा जो टॉपिक आहे ऑक्सिडायझिंग एजंट नावाचा तो टॉपिक जो आहे तो आपण ऑक्सिडेशन सगळं झाले की मग लिहिणार आहे. त्यापूर्वी पहिले परत एकदा इकडे जाऊया. ऑक्सिडेशन म्हणजे काय ते मी तुम्हाला सांगितलं. आता मी तिसऱ्या टॉपिकला चालू ऑक्सिडेशन. तर ते सर्वांना ठीक आहे. आता तिसरा टॉपिक मला या ठिकाणी टेक आउट करायचं आहे. लक्षात घ्या. नेसेंट ऑक्सिजन कळालं सर्वांना? नेसेंट ऑक्सिजनची काय अडचण नाही. आता मी काय करायला चाललोय लक्षात राहायचं. आणखी एक ऑक्सिजनचं उदाहरण घेतो. पहा या ठिकाणी इन्क्रीज इन पॉझिटिव्ह चार्ज of ion is called as oxidation. त्याला आपण काय म्हणतो सांगा? ऑक्सिडेशन असं म्हणतो. इन्क्रीज इन काय सांगा? पॉझिटिव्ह चार्ज ऑफ आयन इट इज कॉल्ड काय सांगा? ऑक्सिडेशन. असं पण एक व्याख्या लिहिता येते आपल्याला. चौथी व्याख्या लिहिता येते काय सांगा? लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. लॉस ऑफ काय सांगा? इलेक्ट्रॉन इज कॉल्ड एज ऑक्सिडेशन. लॉस ऑफ इलेक्ट्रॉन सुद्धा काय म्हणतात सांगा? ऑक्सिडेशन असं म्हणतात. आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की ह्या दोन डेफिनेशन कुठून आल्या?
ह्याच्या सहाय्याने या दोन. तसं आता हे डिस्टिंग्विश आपल्याला ऑक्सिडेशन आणि रिडक्शन यांचं डिस्टिंग्विश करताना हे पण लागणार आहे. हे लक्षात ठेवा. इन्क्रीज इन ऑक्सिडेशन पॉझिटिव्ह चार्ज इज कॉल्ड एज ऑक्सिडेशन किंवा मग काय सांगा लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज कॉल्ड एज काय सांगा ऑक्सिडेशन. त्याला आपण काय म्हणतो सांगा ऑक्सिडेशन असं म्हणत असतो. आता मी या ठिकाणी काय करतो पहा एक एक्झाम्पल घेतो. कोणाचं एक्झाम्पल घेतो पहा लक्षात. KMnO4 KMnO4 माहिती सर्वांना. KMnO4 कुठं वापरलं तिकडे पहा. KMnO4 बरोबर ठीक आहे H2SO4 आहे का. तर मी या ठिकाणी ती रिएक्शन घेतो पहा लक्षात. ट्वाइस KMnO4 नीट लक्ष द्या. ट्वाइस काय सांगा पहा हा रिएजंट आहे प्लस समजा मी काय केलं 10 ApSO4 बरोबर प्लस मी काय करतो रिएजंट हा ह्या रिएजंटचे मी उदाहरण दाखवतो बरं का लक्षात. प्लस काय सांगा 8H2SO4. आता या ठिकाणी काय म्हणणार हे रिएक्शन नीट लक्षात घ्या कशी होणार आहे. ही रिएक्शन जी आहे ती कशी काय होणार 5 मॉलिक्युल्स ऑफ काय सांगा FeSO4 5 मॉलिक्युल्स ऑफ काय सांगा FeSO4 थ्राइस आणि प्लस नीट लक्ष द्या मी काय काय सांगतोय प्लस 8 मॉलिक्युल्स ऑफ काय सांगा H2SO4 त्या ठिकाणी तयार होतील. नीट लक्षात घ्या 8 मॉलिक्युल्स ऑफ H2SO4 नाही ते कंबाईन एक मिनिट रिएक्शन मला बॅलन्स करू द्या फक्त 5 Fe2 म्हणजे Fe चे मॉलिक्युल संपले 5 Fe2 SO4 थ्राइस 3 चौक 12 आणि 3 5 3 15 10 8 18 आणि KMnO4 पहा लक्ष द्या अशा प्रकारचे रिएक्शन त्या ठिकाणी घडणार आहे. K2SO4 प्लस ट्वाइस Mn K2SO4 प्लस ट्वाइस MnSO4 आणि प्लस साधारणपणे 8 मॉलिक्युल्स ऑफ H2 रिएक्शन इनटू 3 4 SO4 3 3 5 3 15 15 15 16 16 16 16 17 18 18 मॉलिक्युल्स 10 18 ठीक आहे. चला पहा लक्ष द्या. पहा नीट लक्ष द्या. या रिएक्शन मध्ये तुमच्या लक्षात काय येईल पहा. मी हा जो रिएजंट आहे ना हा कोणता MnO4 आणि काय सांगा H2SO4 तो कसं ऑक्सिडायझेशनचं काम करतो पहा. KMnO4 आणि काय सांगा H2SO4 हा जो आहे ना हा ऑक्सिडायझिंग एजंट आहे हा. हे पहा KMnO4 आणि काय सांगा H2SO4 आहे का KMnO4 हा कुणाचं ऑक्सिडेशन घडवून आणतो ApSO4 चं. कुणाचं ApSO4 चं. नीट लक्ष द्या का मी काय काय सांगतो. ApSO4 चं ऑक्सिडेशन घडवून आणलं त्यांनी. काय झालं नीट लक्ष द्या काही ना मी थोडंसं अवघड आहे दिस इज नॉट पार्ट एवढं डिटेल जायची गरज नाही. मी तुम्हाला डिस्टिंग्विश साठी जे पॉइंट आहेत ते एक्सप्लेन करण्यासाठी हे सांगतोय. पहा लक्षात FeSO4 हा जो आहे याचं रूपांतर कशामध्ये झालं Fe2SO4 मध्ये झालं. Fe2 आणि SO4 थ्राइस मध्ये झालं. Fe2SO4 थ्राइस कळालं सर्वांना. आता ह्या केस मध्ये पहा Fe वर चार्ज किती आहे Fe प्लस प्लस आणि काय आहे SO4 मायनस मायनस कळते सर्वांना. आणि या ठिकाणी काय आलं पहा लक्षात ट्वाइस Fe प्लस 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 आणि काय सांगा SO4 काय सांगा मायनस मायनस. या ठिकाणी काय आलं पहा Fe प्लस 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 2 वेळा आणि SO4 काय सांगा मायनस मायनस 3 वेळा. हे 2 टाइम्स आणि काय सांगा SO4 मायनस मायनस किती झाला 3 टाइम्स असं लिहिलं मला. आलं लक्षात ठीक आहे. पहा लक्षात म्हणजे काय दिसलं तुम्हाला नीट लक्ष द्या बरं. Fe प्लस प्लस या असं लिहितो Fe प्लस प्लस कन्वर्टेड टू काय सांगा Fe प्लस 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 Fe प्लस प्लस रूपांतर Fe प्लस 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 मध्ये झालं. ऑक्सिडेशन होतं म्हणजे काय होतं तर पहा लक्षात पॉझिटिव्ह चार्ज जो आहे हे नीट लक्ष द्या KMnO4 आणि 8H2SO4 कोणाचं ऑक्सिडेशन घडवलं ApSO4 चं. ApSO4 चं ऑक्सिडेशन घडवलं काय तयार झालं Fe2SO4 तयार झालं 3 टाइम्स. कळतं सर्वांना हे तयार झालं प्रॉडक्ट. तर थोडक्यात ह्याच्यापासून हे प्रॉडक्ट तयार झालं. ऑक्सिडेशन झालं म्हणजे हे झालं याच्यापासून हे झालं. याच्यामध्ये जर नीट मी चार्ज लिहिला तर Fe प्लस प्लस आणि SO4 मायनस मायनस नाही काय. आता या ठिकाणी काय Fe2 आणि SO3 दोन Fe बरोबर SO4 चे किती 3 हे कंपाऊंड किंवा मॉलिक्युल्स कंबाईन झाले. याचा अर्थ Fe3 प्लस आणि SO4 मायनस मायनस चे 3 Fe वर किती चार्ज झाला 3 चार्ज झाला. इथे किती होतं सांगा 2. पण 2 चार्ज चं रूपांतर कशात झालं 3 चार्ज मध्ये झालं. म्हणून आपण म्हणतो इन्क्रीज इन पॉझिटिव्ह चार्ज. पहा पॉझिटिव्ह चार्ज किती होता 2 होता तो किती झाला सांगा 3 झाला. इन्क्रीज इन पॉझिटिव्ह चार्ज इज कॉल्ड एज काय सांगा ऑक्सिडेशन. पॉझिटिव्ह चार्ज मध्ये जर इन्क्रीज होत असेल तर ऑक्सिडेशन असं म्हणतात. कळते सर्वांना. मग पॉझिटिव्ह चार्ज मध्ये इन्क्रीज झाला म्हणजे ऑक्सिडेशन झालं. मग आता पॉझिटिव्ह चार्ज मध्ये इन्क्रीज कधी होतो पॉझिटिव्ह चार्ज मध्ये इन्क्रीज कधी होतो जेव्हा इलेक्ट्रॉन सोडून जातो. समजा इथं लक्ष द्या Na एक इलेक्ट्रॉन सोडून गेला की काय होतं Na प्लस आणि काय सांगा 1 इलेक्ट्रॉन म्हणजे जेव्हा लॉस ऑफ इलेक्ट्रॉन होतो ना लॉस ऑफ इलेक्ट्रॉन तेव्हा काय होतं पॉझिटिव्ह चार्ज मध्ये वाढ होते. शून्याचा काय आला प्लस झाला. कळते का तुम्हाला. इथं सुद्धा तेच झाले पहा लक्षात. Fe जो होता ना Fe प्लस प्लस त्याचं रूपांतर कशामध्ये झालं Fe प्लस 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 मध्ये झालं. 1 इलेक्ट्रॉन सोडून गेला म्हणून त्याचा प्लस प्लस प्लस. कळते सर्वांना. म्हणजे इलेक्ट्रॉन लॉस झाला
इलेक्ट्रॉनचा लॉस झाला की पॉझिटिव्ह चार्ज मध्ये इन्क्रीज होतो. म्हणून आपण लिहिलं इन्क्रीज इन पॉझिटिव्ह चार्ज इज कॉल्ड एज काय असं ऑक्सिडेशन किंवा लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज ऑल्सो कॉल्ड एज ऑक्सिडेशन. तर अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी असं म्हणू शकतो. कळतं सर्वांना की लॉस ऑफ इलेक्ट्रॉन और काय असं इन्क्रीज इन पॉझिटिव्ह चार्ज इज ऑल्सो कॉल्ड एज ऑक्सिडेशन. याला सुद्धा आपण ऑक्सिडेशन असं म्हणू शकतो. कळलं सर्वांना. तर इन दिस वे व्हॉट इज मीन बाय काय असं ऑक्सिडेशन ते मी आज एक्सप्लेन केलं. टॉपिक थोडासा कॉम्प्लिकेटेड वाटेल तुम्हाला कारण का मोठ्या मोठ्या रिएक्शन्स त्या ठिकाणी आहेत. परंतु जरी मोठ्या मोठ्या रिएक्शन असल्या तरी ही रिएक्शन जे काय पाठ करण्याची गरज नाही. यू जस्ट हॅव टू काय रिमेंबर द ऑक्सिडायझिंग एजंट. तो कसं काम करतो मी तुम्हाला एक्स्ट्रा नॉलेज दिलेलं आहे की कसं काम करतो तो. कसं ऑक्सिजन लेसंट ऑक्सिजन तयार होतो. लेसंट ऑक्सिजन इज व्हेरी रिएक्टिव्ह ऍटम ऑफ ऑक्सिजन. कळतं सर्वांना कसा रीतीने तो तयार होतो. इथं सुद्धा मी तुम्हाला एक्स्ट्रा नॉलेज दिलेलं आहे. हे नॉलेज तुम्हाला फक्त काय करायचे ऑक्सिजन एजंट पाठ ठेवा. हा K2Cr2O7H2SO4 KMnO4H2SO4 किंवा H2O2 याच्यामध्ये सुद्धा ऑक्सिजन तयार होतो. ओझोन सुद्धा ऑक्सिजन एजंटचं काम करतो. ते लक्षात ठेवा. मोठ्या मोठ्या रिएक्शन जरी नाही लक्षात ठेवल्या चांगल्या मुलांनी त्या पण लक्षात ठेवा. ज्यांना हुशार विद्यार्थी आहेत किंवा ज्यांना पैकीच्या पैकीच मार्क पाडायचे त्यांनी त्या पण लक्षात ठेवा. पण अदरवाईज बाकीच्यांनी ऍटलीस्ट हे ऑक्सिजन एजंट लक्षात ठेवले पाहिजेत. आणि या ठिकाणी सुद्धा मी काय केलं ही डेफिनेशन लिहिली. आता हे जे काही मला एक्सप्लेन करायचं होतं हे दोन टॉपिक्स त्यासाठी थोडी कॉम्प्लिकेटेड रिएक्शन मी त्या ठिकाणी केली. हा ऑक्सिडायझिंग एजंट आहे KMnO4H2SO4 हा FeSO4 चं कसं ऑक्सिडेशन करतो तो FeSO4 चं रूपांतर Fe2SO4 थ्राईस मध्ये करतो. याचं रूपांतर याच्यात करतो. रूपांतर होताना Fe++ चं काय झालं Fe+++ म्हणजे आता चार्ज काय झाला वाढला म्हणून इन्क्रीज इन पॉझिटिव्ह चार्ज इज कॉल्ड काय सांगा. हे एक्सप्लेन करण्यासाठी मला एक थोडी कॉम्प्लिकेटेड रिएक्शन घ्यावी लागली. मग तुम्ही रिएक्शन पार्ट नाही केली तरी चालेल पण हे लक्षात ठेवा की इन्क्रीज इन काय सांगा पॉझिटिव्ह चार्ज इज कॉल्ड एज काय सांगा ऑक्सिडेशन. आणि इन्क्रीज कधी होतो मी तुम्हाला सांगितलं Fe++ चं रूपांतर Fe3+ मध्ये कधी होणार आहे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन झालं तर होणार आहे. कारण जेव्हा इलेक्ट्रॉनचा लॉस होतो तेव्हा पॉझिटिव्ह चार्ज वाढतो म्हणून लॉस ऑफ इलेक्ट्रॉन इज ऑल्सो कॉल्ड एज. म्हणजे हे दोन पॉईंट एक्सप्लेन करण्यासाठी मी थोडी कॉम्प्लिकेटेड रिएक्शन नाही लक्षात ठेवली तरी चालेल पण दोन पॉईंट लक्षात ठेवा. इन दिस वे वी हॅव सीन व्हॉट इज मीन बाय ऑक्सिडेशन. पहिल्यांदा आता तुम्ही लिहिताना काय करा हे लिहा सगळं ऑक्सिडेशन म्हणजे काय त्याचे टॉपिक्स लिहा आणि त्याच्यानंतर मग काय करा पहा लक्षात घ्या ऑक्सिडायझिंग एजंटचा हेडिंग द्या आणि ऑक्सिडायझिंग एजंट. मग उद्या आपण रिडक्शन म्हणजे काय पाहणार आहे रिडक्शन आणि रिड्युसिंग एजंट तर ते आपण उद्या पाहणार आहे. कळलं सर्वांना. येते लक्षात ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हेच लागलं तर इथं पण लिहून टाकतो मी Fe++ यूज राईज टू काय सांगा Fe+++ आणि प्लस काय सांगा इलेक्ट्रॉन म्हणजे लॉस ऑफ इलेक्ट्रॉन लॉस ऑफ काय सांगा इलेक्ट्रॉन लक्षात. आणि इथं +2 चा काय +3 म्हणजे इन्क्रीज इन काय सांगा ऑक्सिडेशन नंबर. ऑक्सिडेशन नंबर पण इन्क्रीज झाला लक्षात येते सर्वांच्या. आणि काय झालं सगळा लॉस ऑफ इलेक्ट्रॉन सुद्धा झाला. अशा प्रकारचे रिएक्शन ऑक्सिडेशन म्हणतात. आणि ऑक्सिडायझिंग एजंटची मी 4 एक्झाम्पल्स दिली. व्हाईट कंपाऊंड इज कॉल्ड ऑक्सिडायझिंग एजंट हे पण तुम्हाला त्या ठिकाणी सांगितले. कळतं सर्वांना ठीक आहे. तर दिस ऑल आउट काय सांगा ऑक्सिडेशन अँड ऑक्सिडायझिंग एजंट टुडे. टुमॉरो विल सी रिडक्शन अँड रिड्युसिंग एजंट. ओके थँक्यू.